मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चवळीची उसळ। चला तर बघूया मग चवळीची उसळ कशी बनवायची। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चवळी। तर इथे बघा एक छोटी वाटी मी चवळी घेतली आहे। चवळी आपल्याला 2 ते 3 तास भिजवून ठेवायची आहे। या चवळीला मी आता 3 वेळा स्वच्छ धुवून घेते आणि 2 ग्लास पाणी घालून भिजवून ठेवते। तर तुम्ही बघू शकता हे बघा चवळीची उसळ बनवण्यासाठी इथे मी हे सुकं खोबरं घेतलं आहे। तुम्ही ओला खोबऱ्याचा पण वापर करू शकता। आणि इथे 2 कांदे घेतले आहेत। हे 1 वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलं आहे। तर पहिला आपण सुकं खोबरं भाजून घेऊया। स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित। तर हे बघा असं व्यवस्थित असं परतून मी भाजून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता हे बघा गुलाबी कलरचं सुकं खोबरं भाजून झालेलं आहे। आता एका प्लेटीमध्ये काढून घेऊया। आता तुम्ही बघू शकता मी सुकं खोबरं काढून घेतलं आहे। आता त्या कढईमध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेऊया आणि त्यामध्ये बघा आपण जो कांदा चिरून घेतला आहे थोडासा चिरून काढूया। असं केल्यामुळे कांदा व्यवस्थित भाजतो। हे बघा आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे आपल्याला गुलाबी कलरचा। तर तुम्ही बघू शकता बघा कांदा पण भाजून तयार झालेला आहे। आता आपण कांदा पण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया। तर आता तुम्ही बघू शकता हे बघा खोबरं आणि कांदा दोन्ही पण भाजून घेतलेला आहे। आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला लावून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा हे आता वाटण आपण लावून घेऊया। तर मी हे पहिलं खोबरं लावून घेते। आता झाकण लावूया आणि हे मिक्सरला लावून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हे बघा सुकं खोबरं मिक्सरला लावून घेतलं आहे आणि आपल्याला एवढं बारीक लावून घ्यायचं आहे बघा। असं बारीक पावडर करून घ्यायची आहे बघा। आता एका प्लेटीमध्ये हे काढून घेते मी। भांड्यामध्ये आता आपण कांदा लावून घेऊया हा बघा आणि हे मिक्सरला लावून घेऊया। तर तुम्ही बघू शकता हा बघा मी कांदा वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये आणि हा बघा एवढा बारीक करायचा आहे आपल्याला हा बघा। आणि आता हे पण एका प्लेटीमध्ये मी काढून घेते। तर तुम्ही बघू शकता हा बघा हा कांदा आहे खोबरा आहे। आता हे दोन्ही पण आपण असं मिक्स करूया। असं मिक्स करून जर तुम्ही मीठ टाकलं ना तर हे वाटण आहे ना फ्रीजमध्ये 8 दिवस राहू शकतं आणि 8 दिवस तुम्ही वापरू शकता। कामावर वगैरे जात असाल तर हे असं वाटण बनवून ठेवलं तर आपल्याला भाजी बनवायला सोपी पडते। हे बघा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मी आता हे लगेच वापरणार आहे त्यामुळे मी मिठाचा वापर केला नाही आहे। तुम्हाला ठेवायचं असेल तर मिठाचा वापर करू शकता 1 चमचा आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता। हे बघा वाटण आपलं तयार झालेलं आहे। तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया चवळीची उसळ। तर तुम्ही बघू शकता हे बघा 1 वाटी आपण चवळी भिजत घातली होती ती बघा एवढी फुगून झालेली आहे। तर आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया 2 ते 3 वेळा आणि भाजी बनवायला सुरुवात करूया। तर तुम्ही बघू शकता हे बघा मी एक कढई घेतली आहे। कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे असं तेल घालून घेऊया। उसळ म्हटल्यानंतर थोडं तेल जास्त लागतं। तर हे बघा एक छोटा कांदा चिरून घेतला आहे तो पण घालून घेऊया। 2 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया। कांदा थोडा गुलाबी कलरचा होईपर्यंत भाजून घेऊया। ज्यावेळी आम्ही पहिलं गावी होतो त्यावेळी असं कढीपत्ता वगैरे आला लसूण पेस्ट वगैरे काय मिळत नव्हती। कांदा किंवा लसूणचीच फोडणी देऊन चवळीची उसळ वगैरे असं बनवायचे। तर आता इथे मुंबईमध्ये सर्व मिळतं म्हणून हा वापर करतो आहे आणि आता गावी पण सर्व मिळतं। तर आपण हे गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर यामध्ये हे बघा अर्धा चमचा मी लसूण पेस्ट घालते आहे। आलं लसूण तर लसूण पेस्ट पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया। स्लो गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला हे सर्व। हे बघा असं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे। यामध्ये हे बघा हळद घालूया आपण पाव चमचा। माझ्याजवळ ही बघा धना पावडर होती म्हणून त्याचा मी अर्धा चमचा वापर करते आहे। असेल तर वापर करा। हे सर्व काय गावी वापरत नव्हतो पहिला आम्ही। आणि मी आता ह्यामध्ये गरम मसाला वाटपामध्ये का नाही काढला आहे माहिती आहे कारण आमचा मालवणी मसाला असतो। मालवणी मसाल्यामध्ये आम्ही कुठल्याच वेळी खूप गरम मसाल्याचा वापर करतो त्यामुळे जो गरम मसाला आहे ना तिखट असतो। तर हा बघा मी ते 1 आणि हा अर्धा चमचा 1.5 चमचा गरम मसाला लाल मसाल्याचा वापर केला आहे। तर हे मी जो आपला मालवणी मसाला आहे ना त्याचे 2 व्हिडिओ बनवून आपल्या मस्त मालवणी किचनमध्ये टाकलेले आहेत। ते तुम्ही बघू शकता त्यामध्ये किती गरम मसाल्याचा वापर केला आहे। जर तुम्हाला गरम मसाला अजून पाहिजे असेल तर तुमच्याजवळ अगर गरम मसाल्याची पावडर असेल तर 1 चमचा त्याचा वापर करू शकता। बघा यामध्ये आहे ना कोथिंबीर घालून घेते बघा।
असं केलं, कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्यामुळे थोडी चव वाढते. चवळी घालून घेऊया. ही चवळी मी उकडून वगैरे काय घेतली नाही आहे, कारण कुकरला वगैरे उकडल्यानंतर ती जास्त शिजते, कच्चीच आहे चवळी. तर आता हे बघा असं मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया आपण. तर हे बघा असं व्यवस्थित आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं यावर झाकण ठेवून मी असंच ठेवून देते, 2 मिनटं. तर हे बघा मी झाकण लावलं होतं, आता झाकण काढूया आपण. 2 मिनटं झालेली आहेत आणि एक वेळा असं व्यवस्थित परतून घेऊया. तुम्ही अगर तुमची चवळी उकडलेली असेल तर यावेळी तुम्ही वाटण घालू शकता आणि वाटण घालून व्यवस्थित परतून घ्यायची. आणि पाणी घालूया आता आपण. मी यामध्ये 2 ग्लास पाणी घालत आहे. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा आणि कढ येईपर्यंत झाकण लावूया याला. बघू शकता हे बघा उकळी फुटलेली आहे. तर आता मी याला 15 ते 20 मिनटं असंच शिजून घेणार आहे. तर आता याला शिजत ठेवूया आपण असंच. तर आता आपण याला शिजून घेऊया व्यवस्थित 15 ते 20 मिनटं. तर आता तुम्ही बघू शकता यामध्ये जे आपण वाटण बनवलं आहे ते घालून घेऊया. तुम्हाला जेवढं पातळ किंवा घट्ट पाहिजे असेल उसळ चवळीची त्याप्रमाणे तुम्ही वाटण घालू शकता. ते बघा आपण वाटण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. वाटण घातल्यानंतर आपल्याला 5 ते 7 मिनटं परत उकळून घ्यायचे आहे व्यवस्थित. हे बघा वाटण व्यवस्थित आता मिक्स केलं आहे मी. आता आपण 5 ते 7 मिनटं परत व्यवस्थित शिजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता ही बघा आपली चवळीची उसळ मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि बघा बघू शकता तुम्ही बघा चवळीची उसळ आपली तयार झालेली आहे. ही तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर पण खाऊ शकता. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून सांगा मला कशी वाटली ती. धन्यवाद. तर तुम्ही बघू शकता ही बघा आपली चवळीची उसळ बनवून तयार झालेली आहे.